ठिकाणी 4 मीटर कापड घेतलेलं आहे व कट पीस मधील 75 सेंटीमीटरचं अस्तर घेतलेलं आहे. कॉटनचं जे आपण ब्लाउजला वापरतो तेच अस्तर आहे. चला तर मग बघूया या प्रकारे इथे अस्तरात घेणार आहे. अस्तरात आपण या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी 13.5 इंचाची उंची व 1 इंच शिलाई वाढवण्यासाठी या प्रकारे मी घेत आहे 6.5 इंचाचं 6.5 इंच शोल्डर व 6 इंचाचा मोंढा. या प्रकारे शोल्डर व मोंढ्याचं मार्किंग करून झाल्यानंतर या ठिकाणी मी आता छातीचा चौथा भाग घेणार आहे. 7.5 इंच 20 इंचाची छाती असल्यामुळे 7.5 इंच छातीचा चौथा भाग व 2 इंच शिलाई मार्किंगसाठी तुम्ही 1.5 इंचही घेऊ शकता. या ठिकाणी मोंढ्याचे गोलाकार भाग देण्यासाठी 2 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे व नेहमीप्रमाणे शोल्डरच्या निम्म्यावरती एक मार्किंग करून 1.5 इंच आतमध्ये व बाहेर 1.5 इंच आतमध्ये या प्रकारे 2 मार्किंग करून घेतलेल्या आहेत. या दोन्ही मार्किंग पण या प्रकारे सरळ लाईन मध्ये पट्टीच्या साहाय्याने जोडून घ्यायच्या आहेत. दोन्ही मार्किंग पासून येथे गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. बघू शकता. या प्रकारे मी दोन्ही गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे. हा शेप देऊन झाल्यानंतर आता आपण इथे कमरेची मेजरमेंट टाकणार आहे. तुम्ही या प्रकारे सरळ लाईन ड्रॉ करून सरळही घेऊ शकता किंवा या ठिकाणी कमरेची मेजरमेंट टाकून मार्किंग करून तिरकी लाईन ड्रॉ करून घेऊ शकता. तर मी या ठिकाणी या प्रकारे सरळच घेणार आहे. आता या ठिकाणी आपण फ्रंटचा गळा घेणार आहोत. 20 इंचाचं मी शोल्डर ठेवणार आहे. या ठिकाणी 4.5 इंचावरती मार्किंग करून या प्रकारे चौकोन ड्रॉ करून घ्यायचा आहे व या ठिकाणी आता आपण गोल गळ्याचा शेप देऊन घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या प्रकारे गळ्याचा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. या ठिकाणी या प्रकारे शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण हे कट करून घेणार आहोत. या ठिकाणी मी फ्रंट आणि बॅक असे दोन्ही पार्ट कट करून घेतलेले आहे. फ्रंट बॅक. आता आपण बॅकच्या पार्ट वरती 2.5 इंचावरती शोल्डरचे मार्किंग करून इथेही बॅकचा गळा ड्रॉ करून घेणार आहोत. बॅकचाही गळा आपण साधा घेणार आहोत. त्यासाठी मी 2.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. 2.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर त्या प्रकारे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे व गोल शेप देऊन घेणार आहे. या ठिकाणी आपले फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट कट करून तयार आहे. आता आपण हे कापडही त्याच प्रकारे कट करून घेणार आहोत. या ठिकाणी मी हे कापड डबल फोल्ड करून घेतलेलं आहे व आता या ठिकाणी फ्रंट आणि बॅकचे दोन्ही पार्ट या प्रकारे ठेवून मी कटिंग करून घेणार आहे. चला तर मग या प्रकारे मी फ्रंट आणि बॅकचे दोन्ही पार्ट ठेवून हे कापड कट करून घेतलेलं आहे. आता आपण उरलेल्या कापडाच्या स्लीव्ज कट करून घेणार आहोत. स्लीव्ज कट करण्यासाठी या ठिकाणी
घेणार आहोत. या ठिकाणी या प्रकारे कापड फोल्ड करून घेतलेला आहे व 9.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. बघू शकता. डॉट डॉट कापडावरती मार्किंग करून घ्यायची आहे. कधीही सरळ लाईन ओढायची नाही. लाईन ओढल्यामुळे कापड गोळा होतो. त्यामुळे या प्रकारे डॉट डॉट आपली लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघू शकता या ठिकाणी मी डॉट डॉट ड्रॉ केलेली आहे. व आता मी हे कट करून घेणार आहे. या ठिकाणी मी राहिलेल्या कापडाची अगोदर सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी 9.5 इंचावरती मार्किंग करून कटिंग करून घेणार आहे. सर्वप्रथम मी या ठिकाणी पुढील भाग घेतलेला आहे व आता हे कापड या प्रकारे अंथरून घेतल्यानंतर त्यावरती हे अस्तर मी हे कापड उलट अंथरून घेत आहे व त्यावरती या प्रकारे अस्तर ठेवून साईडने टिक मारून घेणार आहे. आता मागच्या आणि पुढच्या दोन्ही भागांना मी साईडने 5 इंचावरती टिक मारून हे उरलेलं एक्स्ट्राचं कापड कट करून घेणार आहे. मी फ्रंट प्रमाणेच बॅक कापडालाही या प्रकारे टाचण्या लावून साईडने टिक मारून घेणार आहे. फ्रंट पार्ट प्रमाणेच बॅक पार्टही या प्रकारे मी अस्तर लावून स्टिच करून एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपले फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट एकदम रेडी आहेत. आता आपण घेरच्या प्लेट्स कशा पाडायच्या हे बघणार आहोत. फ्लेअरसाठी ज्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे 9.5 इंचाच्या त्या या प्रकारे टोटल आपल्या या ठिकाणी 9 पट्ट्या तयार झालेल्या आहेत. तर या ठिकाणी आता 2 घेतलेल्या आहे व या प्रकारे एकावर एक ठेवून या ठिकाणी टिप मारून घेणार आहे. या ठिकाणी मी या दोन्ही पट्ट्या जॉईन करून घेतलेल्या आहेत. आता आपण या ठिकाणी अर्धा इंचाच्या चुन्या पाडून घेणार आहोत. मी या ठिकाणी अजून तीन या प्रकारच्या कट केलेल्या प्लास्टिक घेणार आहे व त्या एकावर एक ठेवून आता या ठिकाणी याच्याही मी प्लेट्स पाडून घेणार आहेत. त्यासाठी सर्वप्रथम मी अगोदर प्लेट्स पाडलेला हा पार्ट या ठिकाणी घेणार आहे व यावरती हा पार्ट मी या ठिकाणी या प्रकारे ठेवत आहे व हा या प्रकारे याच्यावरती ठेवून इथे मी प्लेट्स पाडून घेणार आहे. मी बघू शकता तुम्ही या ठिकाणी बघू शकता ही फर्स्ट लेअर मी या प्रकारे प्लेट्स पाडून तयार केलेली आहे. तिला सेकंड लेअरही अटॅच करून घेतलेली आहे. याच प्रकारे मी उरलेल्या कापडाची तिसरी लेअरही करून घेणार आहे. चला तर मग बघूया तिसरी लेअर कशी करायची ते. या ठिकाणी मी तिसऱ्या लेअरच्या खालच्या साईडला या प्रकारे 1/2 इंचावरती या प्रकारे फोल्ड करून टिप मारून घेणार आहे. पूर्ण साईडला टिप मारून घेणार आहे. या ठिकाणी मी या प्रकारे 1, 2 आणि 3 या लेअर चुन्या पाडून जोडून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. आता आपण कमरेच्या वरचा भाग या ठिकाणी जॉईन करून घेणार आहोत. या ठिकाणी मी
बॅक पार्ट फ्रंट पार्टवरती या प्रकारे ठेवून शोल्डर जॉईन करून घेणार आहे. या ठिकाणी मी दोन्ही शोल्डर जॉईन करून घेतलेले आहे. आता मी गळ्याला एक पट्टी जोडून दापटीप देऊन घेणार आहे. या ठिकाणी शोल्डर जोडून घेतलेले आहेत व त्यानंतर या प्रकारे एक पट्टी फोल्ड करून इथे जोड न करता बसवून घेतलेली आहे. व आता आपण या ठिकाणी स्लीव्ज या प्रकारे अटॅच करून घेणार आहोत. दोन्ही साईडने स्लीव्ज अटॅच करून घ्यायची आहे. चला, या ठिकाणी मी आता आपण तयार केलेली ही फ्रिल या वरच्या टॉपला जॉईन करून घेत आहे. तुम्ही बघू या ठिकाणी या प्रकारे आपली ही फ्रिलवाली अनारकली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता घेरही खूप जास्त आलेला आहे व फक्त 4 मीटर कापडात हे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता.